आवरतय तुझ्या शिकहाने मन सावरतय कधी लाईन मारतय कधी शाईन मारतय माझं मन तुला बघून स्टाईल मारतय कधी लाईन मारतय कधी शाईन मारतय माझं मन तुला बघून स्टाईल जय श्री भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आजकरिशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण कधी लाईन मारते कधी शाईन मारते या सॉन्गवरती बनवलेला आहे। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथे रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावांनो, जरासे वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मशीन ओपन करून घ्यायची आहे। अलाइट मशीन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मशीन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि सीकेबी प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथं बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, 10.11 सेकंदापर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपला इमेज वाढवून घ्यायचा आहे। इमेज वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात लास्टच्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे। सर्वात लास्टचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे, परत आपला कोणता प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे आणि आपण जो इमेज ॲड केलेला आहे त्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक इथे लिरिकल व्हिडिओ दिलेला आहे तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे। लिरिकल व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या लिरिकल व्हिडिओवरती टच करायचं आहे आणि आपल्याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं ब्लेंडिंग किंवा ओपेसिटीमध्ये जायचं आहे, लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे। स्क्रीन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं खालच्या फोटोवरती आपल्याला टच करायचं आहे आणि आपल्याला इथं फोटोवरती टच करायचं आहे, ब्लेंडिंगमध्ये जाऊन आपल्याला त्याची ब्लेंडिंग कमी करून घ्यायची आहे। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्या समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे, तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे। कट करून घेतल्यानंतर आपल्याला इथून आपले इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। सर्व आपल्याला बीटप्रमाणे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। इथे तुम्हाला एकदम छोटे छोटे बीट दिसणार आहेत, तिथं पण तुम्हाला सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी व्हिडिओ थोडं स्किप करतो आणि सर्व इमेजेस इथे ॲड करून घेऊन घेतो। तर भावांनो, आपले सर्व इमेजेस इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला यायचं आहे, आपल्याला इथं 10.11 सेकंदापर्यंत यायचं आहे। त्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक ब्लॅक शॅडो इमेज घ्यायचा आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे। त्यानंतर ब्लेंडिंग किंवा बेस्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला याचा खाली सरकवून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं, परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। आपण एक टेक्स्ट PNG दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। तो त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन टेक्स्ट PNG असा लहान करून घ्यायचा आहे आणि 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन आपल्याला तो असा खाली इथं ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला तो वाढवून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने लास्टपर्यंत वाढवून घ्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं आता शिकीपिक द्यायची आहे। त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 10.11 सेकंदापर्यंत यायचं। त्यानंतर आपल्या इमेजपर्यंत आपल्याला खाली यायचं आहे। त्या पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। पेस्ट इफेक्ट केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत त्या इमेजवरती टच करायचं आहे, बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे। स्ट्रोकचा कलर तुम्ही व्हाईट किंवा ब्लॅक तिथं कोणता पण ठेवू शकता। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला त्या इफेक्टवरती टच करायचं आहे,
इफेक्टमध्ये जायचं आणि आपल्याला सर्वात खालचा इफेक्ट जो आहे ब्लिंक त्याच्यावरती आपल्याला टच करून ठेवायचा आणि आपल्याला अशा पद्धतीने वरती घेऊन यायचं आहे. अशा पद्धतीने तो आपल्याला वरती घेऊन यायचा आहे. म्हणजे आपला इफेक्ट इथं अशा पद्धतीने तिथे दिसणार आहे. तर आपल्याला इथं जिथपर्यंत आपल्या छोट्या बीट आहेत तिथपर्यंत आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे. स्ट्रोक ऑन करून घ्यायचा. स्ट्रोकचा कलर तुम्ही व्हाईट किंवा ब्लॅक कोणता पण तिथे घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला इथं परत तिच्यावरती टच करायचा, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि खाली जो ब्लिंक जो इफेक्ट आहे तो आपल्याला सर्वात वरती इथं घेऊन यायचा आहे. अशा पद्धतीने सर्वात वरती घेऊन यायचं आहे. तर आपल्याला इफेक्ट इथं 15.5 सेकंदापर्यंत आपले जेवढे इमेजेस आहेत तेवढे इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शिकेबेक प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता 2 नंबरच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता आपल्या छोटे बीट जे आहेत त्याच्यासमोर आपल्याला इथपर्यंत यायचं आहे. 19.3 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्या या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. तर आपल्याला इथं फक्त या 4 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. या 4 इमेजेसला इफेक्ट दिल्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे आणि परत आपला शिकेबेक प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. 20.27 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, या पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं हा एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या समोरच्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर भावांनो लास्टपर्यंत आपल्याला आता एक इमेज घ्यायचा आहे आणि एक सोडून देत हा इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे आणि परत आपला शिकेबेक प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे 4 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे समोर यायचं आहे. 21.15 सेकंदापर्यंत यायचं आहे. 21.15 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत आपल्याला यायचं आहे आणि आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर भावांनो आता आपल्या इथे एक इमेज आपण सोडला होता, त्या एका इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. तर भावांनो आता आपले सर्व इफेक्ट इथे देऊन झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.